अभी डायरेक्ट है डायरेक्ट श्री वर्षसमागतवाय नमः शुभवाणी यदेहानियं ब्रह्मोपलाभं शतसंवत्सरं दीर्घायुः चला सुरुवात करूया आचम्य केशवाय नमः नारायणाय नमः माधवाय नमः गोविंदाय नमः केशवाय सर्वे पारब्रदारे कृतस्तु विश्वाहा देवादिशपदस्य श्रीमद्भगवते महापुरुषस्य विष्णुराज्ञाप्रवर्तमानस्य तद्ध ब्रह्मणोपति पराधे विष्णुपते श्वेतपरागल्पे ब्रह्ममंडले अष्टाविंशतितमे युगे दशके कलियुगे प्रथमतमे जम्बूद्वीपे वर्गवते दक्षिणापते बुद्धावतारण्ये विषये गोदावल्याः कालीवाणी कृष्णवर्तमाने श्रीकृष्णकथावानवस्तुतो विष्णुदेवजो योगजीवनस्य माझ्याकडे नाही असा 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 काय अंदाज
रव्याची पिशवी किती आहे? 2 रव्याची पिशवी 2 रव्याचे पिशवे 3 किलो रवा ना हो याच्यात पिशवी हो डालडा तेवढा घाला डालडा 3 किलो त्याच्यात ते सगळं घालायचं आता कसा मका माहिती असं काय ते काय नाही रोटल करूक सांगता बाहेर जाऊन करू तर परत कॅन्सल होतं ना सगळा मासा ना चालता ना तसाच दूध घेऊन ये किती रव्याचा किती आहे असं काय नाही तुका किती वया 3 लिटर घेऊन एकटो बघता आपण एकच कोणतरी बघता दहावी सजीव 15 मी बेरोजगाराचं काय तुमच्याकडे पुरावा पुरावा काय तुमचा 9405 मी बघते ठीक आहे का असो ते बेरोजगार
मनात इच्छा आकांक्षा मनोकामना पूर्ण करा. पुढे येणाऱ्या विघ्नांचा परिहार करा. ज्या श्रद्धेने ज्या सद्भावाने पंढरपूर त्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करा. अज्ञानपणाची सेवा करणे सुसंपन्न करताना क्षमा करा. समस्त भाविकांना दीर्घ आयुष्य आरोग्याला जीवनात आनंदी आनंद घडवा. इच्छा आकांक्षा मनोकामना पूर्ण करा. आणि श्रद्धेने सद्भावने केल्या तीर्थक्षेत्राचा केलेल्या दर्शनाचा केलेल्या गंगास्थळाचा संपूर्ण फळ या भाविकांना समजताना प्राप्त करून द्या. मी केली सेवा सगळ्यांची मान्य करा. त्याची क्षमा करा. काय सुट्टा बाबा पाहून दोन बुका वाटला आणि गावाने काय झालता फॉर्म भरला फॉर्म भरलं होय काम माझा अंकर आलो लक्ष किती संत कोणची 1630 अरे 5 पानं होईल आज घ्या 1630 5 पानं बाबू चला थोडे जण घ्या चला काकांच्या शेवटला झालं हो सर्विसिंग बाबा व्यवसाय काय दिलं दोघांचं सेम आहे
एकच साखर 5 किलो आधी